छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह संपूर्ण शहराला पावसाचा जोरदार तडाखा बसलाय. अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय, संसारोपयोगी वस्तू पाण्याखाली गेल्यात, त्याचं नुकसान झालंय. शहरामध्ये मुकुंदनगरमधील गेट नंबर 56 अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी शिरून जनजीवन अक्षरशः विस्कळीत झालंय. या सगळ्या परिस्थिती संदर्भातला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुमित पवार यांनी. मराठवाड्यासह छत्रपती संभाजीनगर शहरात देखील पावसाचा तडाखा आपल्याला बघायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरातील मुकुंदवाडी परिसरात असणाऱ्या मुकुंदनगर येथील गेट नंबर 56 या ठिकाणी लोकांच्या अक्षरशः घरामध्ये पाणी शिरल्याची गोष्ट समोर आली आहे. आपण माझ्या पाठीमागे बघू शकता कशाप्रकारे नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. संसार उपयोगी गोष्टी असतील किंवा TV इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील अशा सगळ्या वस्तू या पावसामुळे खराब झाल्याचं चित्र बघायला मिळत आहे. स्वयंपाकघरात देखील नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात पाणी घुसल्याचं दिसत आहे. या ठिकाणी आपल्यासोबत काही तई आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. तई, काय सांगाल, केव्हापासून पाणी परिस्थिती अशी आहे आणि काय आपल्याकडनं प्रयत्न सुरू आहेत? आमच्याकडून प्रयत्न फक्त एवढे की फक्त हे कमी झालं पाहिजे. आम्ही टोपल्याने पाणी फेकलं तरी ते कमी होत नाही. आमची परिस्थिती खूप वाईट आहे. आम्ही काल रात्रीपासून बसलेलो आहे नुसतं पाणीमध्ये. आमचे म्हणजे साहित्य आमच्याकडे एवढं मोठं की आम्ही कुठं ठेवून काय करू ना असं काही समजतच नाही आहे आम्हाला. रात्रीपासून खूप घरामध्ये पाणी, आम्ही कुठं जाऊ काय करू काही समजत नाही आहे. अशा प्रकारे सकल भागामध्ये पाणी साचल्याची परिस्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. कॅमेरामन अमोल वागुलेसह मी सुमित पवार, पुढारी न्यूज, छत्रपती संभाजीनगर.